चला नाश्ता. आणि नाश्त्याला काय आहे? एकदम गोरी गोरी पान, गुलाबसारखी छान. गुलाबसारखी छान. दादा मला एक वहिनी करायचा हो. तुला मी सांगितलं नाही ना मी काय घालून देणार. सरप्राईज होतं. नमस्ते. नमस्ते सर्वांना. आता बघा आपल्या घरी सर्व पाहुणे आलेले आहेत. आता कोण कोण आले सर्व लाईनीतून इंट्रोडक्शन दे. नातेवाईक फक्त चला लाईनीतून. हा भाचा आलाय माझ्या गावावरून. आमचा आत्याचा मुलगा अश्मित. आणि ह्यांना पण तुम्ही ओळखत असाल जर रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर. आमचे श्यामल काकी हे बघा, आत्याची मुलगी, त्यांचीच बहीण, आपले तुमच्या सोबतच असतात. काय नाव तुमचं? आपल्या आजी. आशीर्वाद द्या सर्वांना. बस. आपले आत्ते, हे दुसरे आत्ते, हे तिसरे आत्ते, लाईनीतून आत्ते आले बाबा. आपले काका रेडी व्हायचे आहेत. आपला बाबू एक एक्स्ट्रा आहे. हे काय नाव तुझं? आणि इकडे आपले बाबा पण आलेले आहेत. अजून कोण राहिलं? ताई राहिली ना? रेडी होते. चला बसमध्ये बसायला चला. चला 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 पटकन चला. घाई करा, गडबड करा. धोल वाजू का नको? बापरे, नवरे कन्फ्युज होणार आहे इकडे. सर्व नवरे दिसतात इकडे. हो मग सासू. बापरे, सर्व सासूच आहेत इकडे. 3 हा चला. हो मम्मी चला चला इकडे रेडी. सर्व घेतले सर्व वस्तू. स्प्रे त्याच्यात टाकला. हा सर्व घेतलेलं आहे. हो हो सर्व घेतलेलं आहे. आरसा पण घेतलेला आहे आणि ते स्टँडमेंट सर्व घेतलेलं आहे. आणि तुझा कोट घ्यायचा. कोट घ्यायचा आहे. चला हा मास्क घाला. हा बस. चलो चलो चलो. आता इथे ताई बघा, ताई थोडी पाठवून येणार आहे बरोबर ना? जिजू बरोबर आमच्या ताई, जिजू आणि भाई पाठवून येणार. दिल्ला इथे खायला ठेवलेला आहे. दिल्ला. पाणी पण 2 ठिकाणी. ही पर्स कोणाची छोटू? ही पर्स तू घेतेस ना? चला हे ताई, हे पडदा असा एका बाजूला ठेवायचा आहे, बाहेरून लॉक मारायचा आहे. हा दरवाजा असा थोडा पंखा कमी करायचा आहे. आणि हा माझा कोट घ्यायचा आहे. हा मला पंखा असा लावतो. एक लाईट तुम्ही घेऊन जातात ना? लाईट नको, फक्त व्हाईटचा वगैरे येईल तिला. हा काय ताई? काही बदलले छोटा काढला. अरे ते मला घेतलं ना म्हणून. ए ताई, हा ह्या दरवाजाला लॉक मारायचा आहे. पडदा एका बाजूला करून ही लाईट किचन मध्ये लाईट ठेवायला सांग. तू ते बॅग पण घेतली आहेस ना? हां म्हणजे तुझ्या कॅमेऱ्याकडे सर्व तुझ्याकडेच आहे. तर ही घ्यायची आहे ना? ही एक घ्यायची आहे. चला चलो. मी तू पण चल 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 चल. गाडी आली. गाडी ना आली. हे पकड. हे कोणाच्या तरी हातात आहे. आणि हे आहे तू जाऊ आम्ही पाठवून देते. अरे वा, त्याची साडी बघ. बापरे, भारी एकदम. अरे वा, चला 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 चला. तर इथे माझ्याबरोबर माझा मित्र पण आलेला. हो गेला सब लोक घ्या गाडी. आता फक्त हा माझा कोट. आणि ताई तू येशील ना? चल ही लाईट बीट बंद कर. भाई येत ना? मला काय राहिलं नाही ना बघ. 1 2 ते चेंज करायला तिकडे सर्व बरोबर ना व्यवस्थित? तरी पण बघा बाबा कारण काय ना राहिलं ना. मला छत्री द्या बाई. कोण ताई आहे ना?
हो हो बापरे. एक मिनिट. अरे रे रे रे. सीट नंबर 1 नाही सॉरी, सीट नंबर इकडे 1. इथे मम्मी बसलेली आहे आणि इथे माझा बेस्ट फ्रेंड अदनान. क्या खा गया है? मैं कुछ नहीं. अभी सबको यही क्वेश्चन है. देख काय ताई, काय खाल्लं? काहीच नाही. काय खाल्लं? डायरेक्ट ऑलवर. हा बघा, तुम्ही काय खाऊन आलात? काही खाल्लं नाही. 2 वेळा चहा पिला. 2 वेळा चहा झाली. एकदा तू दिलंस, एकदा तू पिऊन आले. हा काय मॅडम बिझी आहे. झोपणं झाली. कोणाला कॅमेरा आवडत नाही वाटतं इकडे. काजी चला नाचूया का? नको, गाडी थांबल्यावर. गाडी थांबल्या. आमचे आत्ते बघा, दोन्ही आत्ते बघा कसे भारी दिसतात आहेत. आमचे मामा ना. आता तुम्हाला सोडणार नाही 3 दिवस. राहाल का? मी जाणार होते सकाळी जाणार. आता इथे आमची गाडी सिग्नलला लावलेली आहे. अदनान, कोणत्या रूटने जाणार आहे आपण? ये भांडुपचं ऐरोली मार्ग. ऐरोली का हाईवे लेके स्ट्रेट रबाले की तरफ. और आता इकडे अदनान मॅप पण बघतोय. आता राईट घेणार ना आपण. कितना घंटा दिखा रहा है? 1 घंटा में 1 घंटा 12 मिनट. 1 घंटा 12 मिनट. झोपू द्या. दाबून जोरात उडा. नाही उडत. कोणाकोणाच्या खिडक्या उघडायच्या सांगा. हा हवा येते ना. हे बाई, ही पण अदनान एकच मित्र आहे, भारी आहे. पीछे खोलायचं आहे. खिडकी खोलायची. जरा हवा आली ना ते उघडल्याने. बोर तर नाही झालं ना? तर नाचायला नको, पण नाही तर सर्वच बाहेर गाडीत नाचते. पण फ्रेश वाटतात अजून सर्व. मस्त वाटतंय. आरामात. काजी घंटा ना आला ना अजून. नाचायचं तिकडे जाऊन आपल्याला. आहे ना मग आपले आहेत ना. कुठं पण झालं वाटे कसे पण पळतात. आजीनी मावशी नाचणार आहे. हा मामा नाही नाचत का? मामा नाही आत्ते डान्स नाही करणार, फक्त हाय करणार. हा काय डान्स बघणार फक्त दुसऱ्यांचा. 7 मिनिटात पोहोचतो. किती मिनिट दिखा रहा है? 7 मिनिट ना. हॉलमध्ये नाश्ता पण आणि जेवण पण आहे. गाडीला नाश्ता करायचं या आणि मग जेवण करण्यानंतर जाऊया आपण. काका थोडा पुढे घेते का? असं पाणी आहे. जरा पुढे जाईल का गाडी? नाही जाणार. नाहीतर मागे घेते का? जरा पुढे जाईल गाडी.
आता आम्ही हॉलच्या इकडे आलेलो आहे. हॉल आपला पाठी आहे आणि इकडे बघा मम्मी आलेले सर्व आता एक एकदम आरामात उतरतात आहे. पाऊस येतो ना पेपरला पण जाऊया. काही व्हिडिओमध्ये आम्ही नाही माझं काम करते असं दाखवलं. काजलची मम्मी कुठे आहे? मला जरा डाऊट पडतो. इकडे बघा काजलची मम्मी कुठे गेली? आणि आता आम्ही एंटर करू. ओमकार एक अरे वा, आईच्या हातचा प्रसाद घेऊ. माझं शूट माझा मित्र अदनान करतोय, त्याला पहिला थँक्यू बोलतो आपण, है ना. कसं वाटतंय ते? ठीक आहे ना. बघा नाही आणलं ना पकड. लावायला पाहिजे मग. चेंजिंग रूम कुठे त्यांनाच विचारतो ना. आपला त्या नाश्ता रेडी. दादा सोनेलीला ते लोकेशन पाठव ना. कोणाला? चला नाश्ता. आणि नाश्त्याला काय आहे? शिरा. लवकर लवकर शिरा खावा, उशिरा न कर. का रे लांब उभे खाणार नाही? हो मामा. हा मम्मी, माझं जे काम आहे ते मी करतोच, बरोबर ना. आणि इथे बघा आता इथे माझा मित्र पण आहे. कुठे आहे बघा, दिसत नाही. आहे. आणि इथे आम्ही शिरा घेतलेला आहे, सकाळ सकाळचा नाश्ता आहे ना. चला आता टेस्ट करून दाखवूया आपण सर्वांनी. आणि आपली सर्व मंडळी तिकडे बसलेले आहेत ना. चल अदनान, आके दिखा कैसा लग रहा है. रेस्टोरेंट खाएगा तो पेट भरेगा ना मेरा. ठीक है. चला आजी, हे बघा आपल्या राहिला हा अजून आपल्याकडे. चला खावा. चहा पण येणार आहे. टॉनिक. हे ना रे, काजलला बघून तुझं पोट भरलं असेल, तुला नाश्त्याची गरज मी नाही. काजल शिवाय खाणारच नाही. लवकर खाऊन घ्या, नाचायचं आपल्याला, एनर्जी घ्या. हो, लाजून लाजून जे खाणार ना कॅमेरा त्याच्याकडे घेऊन येणार मी. तू काय खाता आई? घे घे घे. हा खा चल. समृद्धी तिकडे बघ. खावा खावा. नाश्ता झाला असेल तर चहासाठी तिकडे चहा घ्यायला या परत. आजी टॉनिक तिकडे ठेवलंय. अदनान टी केली उधर. मी काय म्हणतोय, काही बरोबर एंट्री झाली पाहिजे ना. ताई कुठे आहे? ताई येते पाठवून. हो. अच्छा, म्हणजे डायरेक्ट घरातून येणार आहे ते. अच्छा. तिकडे बघा. चला चहा पियाला. चहा टॉनिक. आता निकल. चला निकल. हो पोज द्या खाताना एकदम मस्त वाले. स्माइल करून, स्वीट स्माइल.
अरे वा ए जरा इकडे कोण नाही ना, चल जरा आजा. तुम्ही चहा घ्या. मम्मी ये चहा. मम्मी इकडे इकडे. चहा घेतलात ना? भूक नाही लागणार? नाही. ते पण दोघांनी नाही घेतले. हो. तुम्ही चहा घ्यायला तू इकडे एक मिनटं. इकडे बघा चहा आहे. ये इकडे. हां ये. मी आलो जरा विजिट येऊ का काजल? मम्मी बायको बघ कशी दिसते. म्हणून मेकअप वाले पाहिजे होते का? इकडे बघा येऊ का? अरे वा. मम्मी विदाउट मेकअप एवढी भारी दिसते बघ. मम्मीला मेकअप नाही केला? नाही आपली मम्मी बोलते. हा हे ना येतं काय का ते लाईव्ह गाणं इकडे म्हणू का स्टेजवरती म्हणू? स्टेजवरती चालेल. चला आम्ही जातो. आजी आहे. आजीला काय आता आपली टॉनिक प्यायला पाठवले. नजर काढणार आहे. कोणती दिली? महाकालीला. देखा अभी सब चहा नाश्ता छोड़ के सब इधर आ गए काजल. विचार मी केला काय नाश्ता? तो बोलतो तुझ्या बरोबर म्हणून तर तू थांबलाय. चलो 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 अभी डिस्टर्ब मत करो. बाय. देखो हमारे सब मंडली चहा घेतात. इकडे बघा एवढे सर्व नटले आहेत एकदम. तर थोडं आला पाहिजे. तुम्ही डोळे बंद केले. ते फक्त माणसांना स्माइल करायचं एक इडे दिली. तुम्ही घेतला चहा आणि शिरा खाल्ला त्यांच्यासाठी? त्यांनी खाल्लं? तुम्ही खाल्ला? तुम्ही खाल्ल्याचे मी पण चला डस्टबिन मला कपडे चेंज करायचे नाही ना? तुमच्या डिशेस फॉलो केले करून बघितले मी. नमस्ते. नमस्ते. हे इकडच्या हां त्यांची मिसेस म्हणजे बहीण आहे. बहीण. अच्छा वगैरे. तुमच्या रिलेशन मध्ये हां हां म्हणजे माझ्या भावाचा भावाचा हॉल हा त्यांच्या. आणि मी सगळं कॅटरिंग. आवडला तुमचा? ते तुम्हाला बघतात. त्यांनी आता बघितलं. हां त्यांनी बघितलं ती तुम्हाला. मी बघितलं तुम्हाला म्हटलं कुठेतरी बघितलंय. नंतर मग एकदम तुमच्या आवाजावरून यांचा हॉल आहे. हॉलवाले बी पंचायत नंतर सेंड करतो. पप्पू ग्रूम पण आहे आणि फोटोग्राफर पण आहे. सर्व आता सर्व पार्टी कुठे चालली सर्व? सर्व लोक चालली परत काजलला बघायला. आजी चला चला. अगं नको चपला आहेत माझे. चपला बाहेर काढायला पाहिजे. आजी नाचून ना नाचून कशी आहे?
एकदम बेस्ट. गोरी गोरी पान गुलासारखी छान. फुलासारखी छान. दादा मला एक वहिनी बोलायचा हो. काय आणि ही काजलची बहीण. ओळखली तिला. मी भेटली आजीला. भेटली विचार. चला आता तांबे घेऊन चला, असं. आधी तुम्ही मेकअप होते. एकदम सुंदर एक आता नंबर. काय? सासू नंबर 1, हा सासू नंबर 2, आणि 3 सासू नंबर 3 आणि 4 ठेवलेत बाहेर एक्स्ट्रा. आणि ही आजी सासू. ही आजी सासू. तुला मी सांगितलं नाही ना मी काय घालून येणार. सरप्राईज होतं. काल तू कुठे कुठे सर्व मग काल. आता तू पूजेला बसशील तेव्हा हे घालणार आहे? नाही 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 पूजेसाठी वेगळं आहे. हा, मी तेच विचारलं तुला. हो काजल एवढी भारी तर आपल्याला पण भारी बनायला लागेल की नाही. मस्त ज्वेलरी छान दिली. नाही घालायचं घालायचं अजून ना प्रॉपर. करायचं. चला नवरीला लवकर लवकर सजवा आम्हाला वेट नाही होत. आलो. अरे वा आपला मित्र पण एकदम बरोबर काम करतोय. ओंकार तू खूप बारीक झाला. भारी झालो आता मग आता हां आता अभी एकदम कॉलेज थोडासा पेड़ बेड गया अंदर. अभी ॲप्स आहे का ॲप्स. हो काका नाश्ता. ती रेडी का ओंकार? रेडी हो. हो, 11:30 झाले ना. 12 वाजता. हां रे बघितलंच नाही मी. भटजी आले ना. भटजी नाही आले. आता 11:30ला. काय थांबू नको. आणि काही YouTube चालू आहे. ते बोलतील हा इकडनं जातच नाही. हा. वाइफ के लिए पप्पू एट सर्विस. हम लोग दोनों साथ में खाएंगे. हो एक प्लेट में. थँक्यू. अच्छा माझा मित्र हसतोय. थांबलं होतं बघ. 3 जास्त वेळ जातो बघा. हां कशाची ना. अरे बापरे तू. तो भरतो तुला. मग तो आता पण भरवते ना. तिसऱ्याला चाललं नाही. हो का? असे नव्हतं मग लिस्टी लावायची नाही ना अजून. पहिले कुठून चाललंय बरं? नाही मॅडम. तू अच्छा मित्र आहे. अजून बघितलं कुठे आहे. मॅडमला बुक किती लागते माहिती मला. लव्ह मॅरेज वाटते काय लव्ह मॅरेज. हा काय. मी डार्क कलर दिली. माझ्या ग्रोथ झाल्या बॉडीमध्ये. बायसेप दाखव. माझ्या बायसेप दाखवले ना तुम्हाला. वो मेरे को बोल रही चेंज कर. क्या कपड़ा ना तू खा ले पहले बाद में भूख लगेगा नहीं तो. तेरे को पीछे तो और ले ले खाने को. अरे मेरा बहुत हो गया. ठीक है. तुम्ही ले ले क्या मेरा फोटो निकालना है. हाँ. तुम्हाला सोडून इथे फोटो काढतोय तो. हो आम्हाला सोडून काढतोय. काढू दे तो दुसऱ्याचे काढतो ना त्याच्या तरी काढायला पाहिजे ना.
आता आपलं ब्लॉगिंग चालू आहे ना. आता कोणाकोणाला फोटो काढायचे जरा सर्वांनी या पुढे पुढे. फोटो काढायचे तरी उठा. चला फोटो काढायला या. मी दाखवतो तुम्हाला. आता इथे 1 तास झालेला आहे. आता मला आपली शेरवानी आहे ती घालायची आहे. आता शेरवानी घालायला फक्त सर्वात आधी हे चेंज करावं लागेल. आणि मी टी शर्ट घालणार आहे. टी शर्ट आता हे सिक्रेट फक्त तुम्हाला माहिती आहे. जागा 12 मिनिटं वाटायचं गरम नाही व्हायला पाहिजे ना आतमध्ये म्हणून. ते आता मी चेंज करून आलो. ठीक आहे. हे चेंज करतो मी आणि आपला फेस वॉश करून आलो. तर